महोत्सव 2023 मध्ये मी निवेदिका प्रणाली तुम्हा सर्वांचं झुमा न्यूज मराठीतर्फे सहर्ष असं स्वागत करते। तर या हडपसर सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानने सप्ताह पहाटचं अतिशय उत्कृष्ट असं आयोजन केलेलं आहे आणि या सप्ताह पहाटचा आज 6वा दिवस अतिशय दर्जेदार पद्धतीने पार पडलेला आहे आणि याचं सर्व पूर्ण जे आपण क्रेडिट जे आहे ते पूर्ण टीमचं आहे आणि या टीमचे जे सूत्रधार आहेत या सोहळ्याचे या कार्यक्रमाचे सूत्रधार म्हणजेच माननीय हरिदासजी शिंदे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आता आपल्या सोबत आहेत। तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हडपसरमध्ये ही दिवाळी पहाट करण्याचा त्यांचा अनुभव रसिक प्रेक्षकांसोबत आयोजकांसोबत हा अनुभव कसा होता। नमस्कार। अनुभव जर शेअर करायचा असेल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा पद्धतीचा जेव्हा महोत्सव होत असतो की त्या ठिकाणी सर्व क्लासिकलचं स्टेज आहे किंवा भावगीतांचं स्टेज आहे, अशा कार्यक्रमांमध्ये लोकसंगीताला वाव मिळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे।